न्यूज येते ती म्हणजे नवी मुंबई अल्पवयीन मुलीचं विनयभंग प्रकरण. डीआयजी निशिकांत मोरे या प्रकरणात डीआयजी निशिकांत मोरे यांची अटक अटळ मानली जाते. पनवेल कोर्टानं अटकपूर्व जामीन फेटाळलाय. निशिकांत मोरे यांना निलंबित करण्यात आलं. पीडितेला आणि तिच्या कुटुंबियाला धमकावल्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांचा ड्रायव्हरही या प्रकरणात निलंबित करण्यात आला. गृहमंत्रालयाकडून निलंबनाचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. तेव्हा गृहमंत्रालयानं मोरेंचं निलंबन केलेलं आहे. निशिकांत मोरे यांच्या निलंबनाचे आदेश दिलेले आहेत. नवी मुंबई अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला होता डीआयजी निशिकांत मोरे यांनी, आणि त्यामुळे त्यांची अटक आता अटळ मानली जाते. कारण पनवेल कोर्टानं त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलेला आहे. तेव्हा निशिकांत मोरे यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. पीडितेला धमकावल्याप्रकरणी मुख्यमंत्र्यांच्या ड्रायव्हरलाही निलंबित करण्यात आलेलं आहे. गृहमंत्रालयाकडून हे निलंबनाचे आदेश दिले गेलेले आहेत. तेव्हा आताची ही मोठी बातमी आपण पाहतो आहोत. गृहमंत्रालयाकडून निलंबनाचे आदेश दिले गेलेले आहेत. पनवेल कोर्टानं अटकपूर्व जामीन फेटाळलेला आहे. नवी मुंबईतलं अल्पवयीन मुलीच्या विनयभंगाचं हे प्रकरण होतं, आणि त्या प्रकरणी डीआयजी निशिकांत मोरे यांची अटक आता अटळ मानली जाते. गृहमंत्रालयानं निलंबनाचे हे आदेश दिलेले आहेत. पनवेल कोर्टाकडे अटकपूर्व जामीन अर्ज करण्यात आलेला होता. तो जामीन अर्जही आता कोर्टानं फेटाळल्यामुळे डीआयजी निशिकांत मोरे यांची अटक आता अटळ मानली जाते. तेव्हा याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवडकर आपल्यासोबत आहे. कृष्णा, काय प्रकरण आहे? निलेश, गेल्या 15 ते 20 दिवसापासून हे प्रकरण पूर्णपणे चर्चेत आलेलं होतं, ज्यामध्ये आयपीएस निशिकांत मोरे जे पुणे वाहतूक प्रशासनामध्ये काम कार्यरत आहेत, त्यांच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा तळोजा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला होता. कारण हे प्रकरण जरी 2017 आसपास मधलं असलं, तरी मात्र मुलीकडून जी तक्रार देण्यात आली होती त्यानंतर हे सगळं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेलं होतं. आणि आता या सगळ्या प्रकरणामध्ये गृह मंत्रालयाकडून महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आयपीएस निशिकांत मोरे यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर काल ज्यावेळी हे सगळं प्रकरण कोर्टामध्ये सुनावणी करण्यात येत होतं, त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यामधले एक ड्रायव्हर जो आहे तो पीडितेच्या पूर्ण कुटुंबियांना धमकी देत होता की या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही तुमचा आवाज कमी करा. कारण 15 दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यामध्ये काही नवीन ड्रायव्हर जे आहेत ते दाखल झालेले आहेत, ज्यामध्ये दिनकर साळवे नावाचा एक ड्रायव्हर आहे. तो गेल्या अनेक वर्षांपासून निशिकांत मोरे यांच्यासोबत कर्तव्यासाठी होता, मात्र त्यानं या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घातलं आणि पीडितेच्या कुटुंबियांना धमकी दिली. म्हणून कालच सगळ्या प्रकरणामध्ये दिनकर साळवेच्या विरोधात मुलीच्या भावाकडून तक्रार करण्यात आलेली होती. आणि पुन्हा एकदा आज सगळ्या या सगळ्या प्रकरणामध्ये मोठ्या चर्चांना उधाण आलेलं होतं. त्यावरून आता गृहमंत्री अनिल देशमुख यांनी या सगळ्या प्रकरणाला पुष्टी दिलेली आहे आणि या प्रकरणामध्ये महत्वपूर्ण पाऊल उचलत आयपीएस निशिकांत मोरे आणि त्याचबरोबर ड्रायव्हर जो दिनकर साळवे म्हणून आहे या दोघांचंही निलंबन करण्यात आलेलं आहे आणि अधिकृतरित्या त्यांनी असं घोषित केलेलं आहे. त्यामुळे आता ज्या निशिकांत मोरेंनी कोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला होता तो जामिनाचा अर्ज सुद्धा फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांना थोड्याच वेळामध्ये किंवा कधीही अटक होऊ शकते आणि सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे दोन्ही या दोघा जणांचं सुद्धा या प्रकरणामध्ये निलंबन झाल्याचं गृह मंत्रालयाकडून स्पष्टपणे आता सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे 2 वर्ष झाली या प्रकरणामध्ये पूर्ण हे प्रकरण गाजत होतं आणि वारंवार आरोप होऊन सुद्धा कुठेतरी नवी मुंबई पोलीस जे निशिकांत मोरे यांची मैत्रीचे त्यांचे ऋणानुबंध आहे त्यामधून यांचा वाचवण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र आता त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता अटक सुद्धा होणार आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे कशा पद्धतीने कारवाई करण्यात येणार हे पाहणं आता महत्वाचं आहे. निलेश, म्हणजे आतापर्यंत कृष्णा कारवाई टाळली जात होती काही खास याच्यामध्ये हितसंबंधांमुळे असं म्हणायचं आहे याला, असा आरोप केला जातोय पीडितेच्या कुटुंबियांकडून. कारण नवी मुंबईचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांचे आणि आयपीएस निशिकांत मोरे यांचे चांगले मैत्रीचे संबंध होते, त्यामुळे त्यांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न केला गेला इतके दिवस आणि म्हणूनच त्यांच्याविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल झालेला नव्हता. मात्र 15 दिवसापूर्वीच्या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळी कठोर पावलं उचलत शेवटी त्यांना गुन्हा दाखल करावा लागला आणि या प्रकरणी सहोदा पोलीस ठाण्यामध्ये 300 चौकीन अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा निशिकांत मोरे यांच्यावरती दाखल झालेला होता. त्यावरून या सगळ्या प्रकरणाचा तपास मोठ्या शिताफीनं सुरू झालेला होता. मात्र काल ज्यावेळी हे प्रकरण सगळं कोर्टामध्ये सुनावणीसाठी गेलेलं होतं त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातील जो ड्रायव्हर आहे दिनकर साळवे त्यानं निशिकांत मोरे यांच्याशी असलेल्या संबंधातून पीडितेच्या कुटुंबियांना धमकी दिलेली होती आणि म्हणूनच काल पुन्हा दिनकर साळवेंच्या विरोधामध्ये तक्रार झाली आणि हे प्रकरण पुन्हा एकदा फ्लॅशलाईटमध्ये आलं.
म्हणूनच आज गृह मंत्रालयाकडून हे निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि दोघांचंही निलंबन करण्यात आलेलं आहे, त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये त्यांना अटक सुद्धा होऊ शकते. धन्यवाद कृष्णा दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा गृह मंत्रालयाकडून निशिकांत मोरे यांच्या निलंबनाचे आदेश जारी करण्यात आलेले आहे. पीडितेला धमकावल्याप्रकरणी मुख्यमंत्र्यांच्या ड्रायव्हरचंही निलंबन झालेलं आहे. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आदेश दिलेले आहेत आणि आता कुठल्याही क्षणी त्यांना अटक होऊ शकते.